आज आम्ही इकडे ट्रॅफिक सिग्नल जे गेल्या 4 महिन्यापासून बंद होते ते परत आम्ही स्टार्ट केलेलं आहे. अगोदर कलर कोडवर आमची जी एग्रीमेंट होती ती कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे तो अगोदरचा आम्ही डिसमेंटल करू. आता नवीन आम्ही ट्रॅफिक सिग्नल इथे इन्स्टॉल केले आणि आताचे कॉन्ट्रॅक्ट आम्ही आमचे सर्व्हिसेस ॲडव्हर्टायझिंग एजन्सी त्यांना आम्ही साईन करून सगळ्या प्रोसिजर करण्यामुळे थोडा आमचा वेळ गेला, पण आता व्यवस्थित त्याच्यामुळे ट्रॅफिक सुरळीत करतो साखळीमध्ये चालू करून हा ट्रॅफिक सिग्नल आम्ही इन्स्टॉल केले. सर्व साखळीच्या नगरपासून एक विनंती आहे हा सिग्नलचे रूल्स फॉलो करा आणि परत एक सुरळीत ट्रॅफिकच्या मुवमेंट होऊ दे म्हणून हा सिग्नल्स इथे इन्स्टॉल केले. सगळ्यांनी ह्याचं नोंद घेऊन व्यवस्थित मला सगळ्यांनी सहकार्य करावं एक आमच्या नगरपालिकेकडून सगळ्यांची एक विनंती. आणि ती जी ओम साई सर्व्हिसेसबरोबर आमची एक कॉन्ट्रॅक्ट एमओयू साईन केलेली आहे ती कायमस्वरूपी असेल, म्हणजे ते परमनंट असणार आणि सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी आणि सगळ्यांनी आम्हाला एक कोऑपरेट करावं सगळ्या लोकांनी. अगोदर कसा फक्त कलर कोडमध्ये 2 इयर्स कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे ते आम्हाला कॉन्ट्रॅक्ट डिस्कंटिन्यू करावं लागलं, पण हा ओम साई सर्व्हिसेसबरोबर आमचा परमनंट एग्रीमेंट असेल आणि त्या एजन्सी आम्हाला कायमस्वरूपी सर्व्हिसेस देणार आणि सगळ्या नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं खूप सर्वांना विनंती. सिग्नलाचें हांगा इनोव्हेशन जाल्लें आसा. सिग्नलाचें हांगा इनोव्हेशन जाल्लें काही कारणामुळे पयलींचे बंद पडलेले. आयज सिग्नल जे आमकां खरें म्हणजे हांगा गरजेचें आसा. एक्सिडंटाचें म्हणू नाका, लोकांचे इस्कॉलाचें म्हणू नाका, हांगा हॉस्पिटल आसा, हे सिग्नल घातल्यार सगळें सुरळीत चलतलें. पूण लोकांनी हो नियम मोडपाक जायना. आमी थोड्या दिसांनी हांगासर कॅमेराय घालपाचे आसा, कळ्ळें न्हू. अशें जावंक जायना की आमचे साखळीचे लोक आसा मागीर म्युन्सिपाल्टीन कॅमेरे घालून फायन मारली हे ते जावंक जायना. म्हणून आपलो नियम आसा तो ट्राफिकेचो हो पाळपाचो गरजेचो आसा. इतकेंच सांगून म्हाजी 2 आसा. सिग्नल जेन्ना चालू आसता तेन्ना आमचें झेब्रा क्रॉसींग आसा तेजी वॉरंटा तेंचे कोणी फुडें येवपाक जायना, तेज्या फाटल्यान रावंक जाय. कित्याक बाकीच्यांकूय प्रॉब्लेम जालें ना, सिग्नलां सगळ्यांक दिसता थंयसून बेश्टे फुडें येवन एक्सिडंटाचो बी हो आसता, म्हणून ते पाळपाचें लोकांनी. अंकित नाईक, आय एम द प्रोप्रायटर ऑफ ओम साई क्रिएशन्स. हांव इतलेंच सांगपाक सोदतां की आय थँक्स टू दी सांखली म्युन्सिपालिटी चेअरपर्सन मिस रश्मी देसाय तशेंच CEO कपिल शिरगांवकर for giving me the opportunity for the installations of signals. The signals will be maintained by Om Sai Creations आणि किन्नाय कितें इशू आसत जाल्यार तुमी म्हाका सांगल्यार जाता. म्हजो फोन नंबर हेजेर बरयल्लो आसता आणि दॅट्स इट. थँक्यू फॉर दी ऑपॉर्च्युनिटी. थँक्यू सो मच.